आता मी तुला एक गोष्ट शिकवू, लहानपणी करायची ती गेम. हा आता बघा, हे आपले हा आणि हा माझे 2 हात, हे तुझे 2 हात. असे आपण किती पण माणसं घेऊ शकतो. 4-5 माणसं आपण जोडीला बसवू शकतो गोल, आणि असे हात ठेवून, आणि असं खेळायचं बघ. आता हा माझा हात इथे हाय समज, हा आम्ही हात उचलते खेळण्यासाठी, हा इथे माझा हात हाय. हा आता मी करते बघ माझ्या हातापासून. अट्टक मट्टक चवली चट्टक, चवली लागली गोड गोड, जिभेला आला फोड फोड, जिभेचा फोड फुटते ना, घरचा पाहुणा उठते ना, जिभेचा फोड फुटला, घरचा पाहुणा उठला. उठला. आता तू हात उलटा कर. हा असं करत करत आहे ना, एक हात निघून जाणार बघा. आता परत आता हात उठला, परत माझा इथूनच येणार आहे. अट्टक मट्टक चवली चट्टक, चवली लागली गोड गोड, जिभेला आला फोड फोड, जिभेचा फोड फुटते ना, घरचा पाहुणा उठते ना, जिभेचा फोड फुटला, घरचा पाहुणा उठला. तुझ्यावर झाला. आता असा कर, मुटकी. हा मुटकी अशी परत माझ्या इथूनच आहे, कारण आपले हात 4 आहेत ना, म्हणून ते हे होतात. म्हणून आपलं कसं तुझा एक हातच पटकन जाणार, त्याच्यावरतीच येणार ते. हा त्याच्यावरतीच येणार. कारण अजून एक असला असता ना तर असं अजून झालं असं समजून सांगते. हा आता उठला. हा उठला म्हटल्यावर आपला असा हात झाला बरोबर. उठला असा झाला. आता पहिला असा होता, असा होता, नंतर असा झाला, मग मुठी बंद. हा परत उठला, परत अशी मुठी बंद झाली, परत ते आला, परत फिरून आला, परत उठला, परत असा घोडा करायचा. मग घोडा करायचा. आपण घोडा नाही केला ते. हा हे बघ असा घोडा. समजलं. हा असा घोडा करायचा. परत आहे ना याच्यावर उठला आला की हात आहे ना पाठी लपवायचा. पाठी लपवायचा. पाठी लपवायचा. असे ते करत करत सगळ्यांचे हात आहे ना शेवटपर्यंत सगळ्यांचे हात ते असे पाठी जातात. हा हात पाठी गेले मग काय बोलायचं माहितीये का, हात कुठे गेले मग प्रश्न विचारायचा. हा म्हणजे प्रत्येकाने बोलायचं. मग मी प्रश्न कोणाला येत असतील त्यांनी प्रश्न विचारायचं. काय प्रश्न विचारायचं माहितीये, हात कुठे गेले. आता मी काय उत्तर देणार त्यावर, केळीच्या कोकणात. मी बोलणार केळीच्या कोकणात. हा म्हणजे ते माहिती पाहिजे ना असं. आता आम्हाला ते गावाला माहिती होतं. नंतर हात कुठे गेले, केळीच्या कोकणात. केळीने काय दिले, केळा. केळीने दिले केळा. मी विचारणार केळीने काय दिलं, केळा. हा केळा. केळा काय केला, खाल्ला. देवाला दिला. देवाला दिला. हा देवाने काय दिलं, काय दिलं, नारळ. नारळ काय केला, विहिरीवर जाऊन फोडला. विहिरीवर जाऊन फोडला. असं असं प्रश्न विचार. मग हात आले झालं. हा आणि मग परत हात आले ना की पायावर पण पाय ठेवायचे असतात. असे पाय ठेवून असे पाय एकावर एक, जेवढे 4-5 माणसं असतील ना तेवढ्याचे पाय असे एकावर एवढा ढिगारा असतो. आंबा तोडू काय, आंबा तोडू काय, असा असे एक पाय असा. अच्छा एकावरती एक पाय. मग असा आंबा तोडू काय, आंबा तोडू काय. तू तोड म्हणणार ना तेव्हा मी असा पायावर मारला की हा पाय गेला बाजूला. कोणाचा पण एकाचा पाय, कोणाचा पण एक पाय. अशी खूप मजा असायची लहानपणी. आता माझ्या बरोबर मुलं असली असती ना तर हे आपलं आपलं लॉकडाऊन आहे म्हणून तुम्हाला एक गेम दाखवला. आता तुमच्या घरी जर जास्त माणसं असतील तर तुम्ही हा गेम केला. असं गेम खेळा. गेम समजवला आम्ही तुम्हाला, फक्त गेम समजवला. एकदम छान गेम आहे, टाइमपास. टाइमपासच आहे गेम. तो परत विचार, प्रश्न विचार. ते काय केलं, हात कुठे गेले. हात कुठे गेले, केळीच्या कोकणात. केळीने काय दिला, केळीच्या कोकणात ना. हा केळीच्या कोकणात. परत विचार. हात कुठे गेले, केळीच्या कोकणात. केळीने काय दिलं, केळं. केळा काय गेला, देवाला दिला. देवाला दिला. देवाने काय दिला, नारळ. नारळ काय केला, विहिरीवर जाऊन फोडला. विहिरीने काय दिला, काय विहिरीने काय दिला, पाणी. पाणी. पाणी काय केला, पियालो. झाडाला घातला. पाणी झाडाला घातला. हे कधी सांगणार, एवढं सर्व कधी सांगणार. आणि तू जो गेम म्हणालीस ना मम्मी, मला जरा डाऊट वाटतंय जर आपल्या बघणाऱ्यामध्ये हा गेम माहितीच असेल, कारण मी सुद्धा लहानपणी गावी हा ऐकलेला आहे आणि बघितलेला आहे. जर कोण बघणारे असेल त्यांना राईट सिक्वेन्स माहिती असेल तर जरा कमेंट करा, कारण आम्हाला वाटतंय की आम्ही, आणि खरं खरं काय असेल ते कमेंट मध्ये लिहून द्या, कारण आम्हाला वाटतं आम्ही जरा चुकलो याच्यात. म्हणजे माझ्या लक्षात नाही ना तो गेम, आता खूप दिवस झाले ना. अशा गेम तुम्ही खेळू शकता घरी बसून. घरामध्ये बसून आपण मुलांमध्ये, आई वडिलांनी मुलांना घेऊन असं आहे ना टाइमपास करायचा. आताचे प्ले स्टेशन आणि पूर्वीचे असे गेम्स पण एन्जॉय करायचे.
सर्व वयस्कर माणसं, आपले आई वडील, आजी त्यांना घ्यायचं. त्यांना माहितीच असेल हा गेम. त्यांना माहितीच असेल, सर्वांना माहिती असतो हा गेम, तर सगळ्यांना माहिती आहे. तर रेसिपी कोणती? आता रेसिपी कोणती बनवू? चल काहीतरी बनवते. नमस्ते, आज मी राईस बनवते आणि मशरूम आणलाय. आता मशरूम मध्ये मसाले किती लागतात त्यासाठी मी काय करते माहितीये काय, मशरूम राईस बनवते. आता तो कसा बनवते ते तुम्ही बघा. आता मी कढईमध्ये बघा 2 चमचे तेल टाकलाय. त्याच्यामध्ये हा खडा मसाला टाकते बघा. छोटासा तेजपत्त्याचं पान आहे. आता याच्यामध्ये 3-4 काली मिरी, 2 लवंग, हे जावेत्रीचं थोडंसं फूल आणि हे बघा दालचिनीचा थोडासा तुकडा आणि जिरा पाव चमचा, हे आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे. आता त्याच्यामध्ये हा एक कांदा घेतलाय बारीक कापून, तो टाकते. ही 5-6 कढीपत्त्याची पानं आहेत. ही 4 हिरवी मिरची आहेत आणि ती कापली आहेत बघा कशी लांब लांब स्लाइस केली आहे. एका मिरचीचे 2 तुकडे केले. आता हे मसाला आपले जेवढा टाकलाय ना तो चांगला बघा फ्राय झालाय. आता त्याच्यामध्ये हे मटर टाकते. हे मटर शिजवलेले आहे. त्याच्यामध्ये हे मशरूम टाकते. एका मशरूमचे 2 तुकडे केलेले आहेत असे. मी अर्धा मिनिट ढवळून घेतलाय. आता त्याच्यामध्ये हे अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट. आपल्याला हे जास्त आहे ना फिरवत नाही खायचंय, कारण का माहितीये का, जे आपलं मशरूमचं पाणी सुटतो ना तो मशरूमचं पाणी आपल्याला भातामध्ये घ्यायचं आहे. आता मी काय करते माहितीये, लगेच, कारण मशरूम आहे ना लगेच शिजतो. आता याच्यामध्ये हा मी भात टाकते. भात शिजवून आहे ना थोडा आपण बिर्याणीला शिजवतो तसं शिजवून मी घेतलेला आहे चाळणीमध्ये काढून. तेवढा भात टाकते त्याच्यामध्ये. आपलं याच्यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकते. आपला भात आहे ना त्या हिशोबाने आपण मीठ टाकायचं. आता याच्यामध्ये आहे ना थोडासा आहे ना 1 चमचा व्हिनेगर टाकते. झाला आपला भात बघा. आता मशरूमला पाणी सुटणार आहे, तर काय करायचं माहितीये का, आता सगळं मिक्स करून घेते आधी. भात बघा चांगला ढवळून घेतलाय, मस्तपैकी सगळं एकजीव झालेलं आहे. आता मी काय करते, त्याच्यावरती कोथिंबीर टाकते आणि 5 मिनिटासाठी आहे ना एकदम बारीक मीडियम गॅसवर ठेवते. पण त्याच्या आधी आहे ना पहिला असं थोडा बघा, हे बघा थोडा पाणी टाकायचं, म्हणजे का माहितीये खाली करपायला नको. आता 5 मिनिटासाठी मीडियम गॅसवर ठेवते आणि तुम्हाला भात खायला देते. आपली 5 मिनिटं मस्त झाले आणि एवढा सुगंध सुटलाय ना, हे बघ वाफ पण आली मस्त आणि स्क्रीनवरती पण आली. हा, भात पण फुललाय छान. 5 मिनिटात मम्मीने सर्व भांडी घासून घेतली. वाटी बघा ढिगारा लावलाय. आता तुम्हाला गॅस बंद करते आणि भात काढून देते. गरम गरम पटकन खायची सुरुवात करा. आणि पप्पू खायला देईल नाही देईल वाट नाही बघायची, तुम्ही खायला सुरुवात करा. खायला सुरुवात करायची. बाहेर पाऊस लय जोरात पडतोय, एकदम गरम गरम भात, त्यावरून एकदम मजा. भात बघा जवळ जरा एकदा अजून. झटपट मशरूम राईस है ना. नो मसाला. ज्यांना मसाला स्वाद कसा येतोय, मशरूमचं पाणी मी जिरवला नाही ना, तो भातामध्येच राहिला, मुरला भातच. ज्यांना कमी मसाला खायचा असेल ना, नो मसाला, त्यांनी असं बनवायचं. हा, मसाला कशाला नाही, त्याच्यात मिरची टाकली ना. लाल मसाला टाकला की लाल भात होणार. आणि एकदम मस्त राईस. ढाब्यावर देतात ना तवा राईस काय बोलतात ते, तसा. वा वा वा, अशी रेसिपी जर समोर असेल तर टेस्टिंगचा टाइम केवढा लवकर येतो तेच मी वाट बघतो. एकदम भारी झाली आहे. आता कसं माहितीये, आपण जे सुरुवातीला बोलत होतो लॉकडाऊन, त्याच्यामुळे आपल्याला जेवण करायला पण भीती वाटायची, बाहेर जायला. पण आता पण तसेच दिवस वाटतात आहे. सेमच आहे. म्हणून आता म्हटलं तर मसाला आणायला कशाला बाहेर जाऊ, म्हणून मी ते मशरूम होता त्याच्यामध्येच भात बनवला. दिसायला का भारी वाटतं. आता आपण टेस्ट करूया. तुम्ही इकडे आपली रेसिपी बघितली, एकदम रेडी आहे. सर्वात रेसिपीचं नाव बघून एकदम पहिलं चांगलं वाटतं. मग रेसिपी बघून दुसरी रेसिपीचा सुगंध येऊन, तिसरं आणि चौथं म्हणजे आता रेसिपी टेस्ट करून. आता मी तुम्हाला टेस्ट करतो. पण एका चमच्यामध्ये आपल्या वाटाणे पण आले पाहिजे, भात पण आला पाहिजे आणि आपला मशरूम पण आला पाहिजे. तो आपला कांदा भात कसा बनवला होता तशा पद्धतीने एकदम साधा आणि सोपा भात. वेगळं टाकायची गरज नाही. एकाच आपल्याला शिजवायचं, त्यात मशरूमच्या पाण्यात ते मुरते आणि त्याची चव पूर्ण मिरून आली आहे आणि एकदम भारी लागते. साधा सुद्धा असं पण बोलूच नाही शकत.
आपल्या ढाब्यामध्ये कसे झटकन पटकन बनवून देतात आणि त्याबरोबर काहीतरी ग्रेव्ही वाली देतात आणि आता आपल्याला सर्व करतात. सेम टू सेम तशीच रेसिपी झाली आणि एकदम छान झाली. बनवण्यासारखी तुम्ही नक्कीच बनवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवीन असा तर बेल आयकॉन वाजवा आणि तुम्ही पण या खायला आमच्यासोबत. मी तर पहिलेच बोलले त्यांना.